वनस्पतींचे अवयव. वनस्पतींचे मुख्य भाग. प्राणी आणि वनस्पती हे दोन्ही सजीव आहेत. प्राण्यांना वेगवेगळे अवयव असतात. वनस्पतींना अवयव असतात का? वनस्पतींचे मूळ, खोड, पान, फूल, फळ हे अवयव असतात. तुमच्या सभोवतालच्या वनस्पतींचं निरीक्षण करा. त्यांचे अवयव पहा. वनस्पतींची मुळं जमिनीत वाढतात. वनस्पतीचा जमिनीबाहेर वाढणारा भाग म्हणजेच खोड होय. फांद्या हा खोडाचाच भाग आहे. खोडावर पाने, फळे आणि फुले येतात. आता आपण वेगवेगळ्या प्रकारची मुळे पाहूया. वेगवेगळ्या वनस्पतींना वेगवेगळी मुळे असतात. हे करून पहा. मेथी, कांद्याची पात, कोथिंबीर, मुळा यांसारख्या भाज्या आपण घरी आणतो. या वनस्पतींच्या मुळांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. वनस्पतींची मुळं एकसारखी नसतात. वेगवेगळ्या वनस्पतींना वेगवेगळे खोड. हे करून पहा. चिंच, निलगिरी, आंबा, फणस, कण्हेर, नारळ, तगर या वनस्पतींच्या खोडांचं निरीक्षण करा. वनस्पतींची खोडही एकसारखी नसतात. काही वनस्पतींची खोडे ताठ उभी राहतात, तर काही वनस्पती उंच वाढतात. चढणाऱ्या वेली हे आठवून पहा. परिसरामधील कोणकोणत्या वेली तुम्ही पाहिल्या आहेत? त्या कशाच्या आधाराने वाढलेल्या आहेत? वेलीचं खोड कमकुवत असतं. ते ताठ उभं राहू शकत नाही. जवळचा खांब, भिंत, वृक्ष अशांच्या आधाराने ती वनस्पती वाढते. निरीक्षण करा. द्राक्ष, जाई, जुई, तोंडले, कारले या वेली कशाचा आधार घेऊन वाढतात? वनस्पतींच्या खोडांचे गुणधर्म. फरक लक्षात घ्या. काही वनस्पतींची खोडे खडबडीत असतात, तर काहींची खोडे गुळगुळीत असतात. कडुनिंब, शेवरी, निलगिरी, पिंपळ, वड, गुलमोहर, आंबा या वनस्पतींच्या खोडांचं निरीक्षण करा. कोणत्या वनस्पतींची खोडे खडबडीत आहेत आणि कोणत्या वनस्पतींची खोडे गुळगुळीत आहेत? पानांची प्रमुख वैशिष्ट्ये. चित्रात दाखवलेले प्रत्येक पान कोणत्या वनस्पतीचे आहे ते ओळखा. निरनिराळ्या वनस्पतींच्या पानात कोणकोणते फरक दिसतात? पानांचा आकार, त्यांच्या कडा, देठ, पानातील शिरा बारकाईने पहा. अनेक फरक तुमच्या लक्षात येतील. पानांच्या कडांचे काही प्रकार दिलेले आहेत. तुमच्या परिसरातील पानांच्या कडांचं निरीक्षण करा. आसपासच्या वनस्पतींच्या पानांवरून हात फिरवून पहा. काही पानांचा वरचा भाग गुळगुळीत असतो. काहींची पाने खरखरीत असतात. अशी पाने असलेल्या कोणत्या वनस्पती तुम्हाला माहीत आहेत? आंब्याचे पान लांब, गुळगुळीत, वेगवेगळ्या कडा. गुलाबाचे पान आखूड, चपटे, खरखरीत, त्याच्या कडा खडबडीत असतात. वनस्पतींची विविधता. हे करून पहा. कण्हेर, पारिजात, अळू, नागवेलीचे पान यांचं निरीक्षण करा. त्यांच्या पानांवरून हात फिरवून पहा. परिसरातील विविध फुलांचं निरीक्षण करा. काही फुलं रंगीत असतात, तर काही पांढरी असतात. काहींना सुगंध असतो, तर काहींना नसतो.
काही फुलं आकाराने मोठी असतात तर काही लहान असतात. फुलांच्या रंगात विविधता असते. चित्रातील फुले बघा आणि त्यांचा रंग सांगा. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींची खोडे, पाने, फुले पाहिली. आता फळांची माहिती घेऊ. परिसरातील विविध फळांचे निरीक्षण करा. फळांमध्ये विविधता असते. फळांचे रंग, आकार, चवींमध्ये विविधता आढळते. फळांमध्ये बिया असतात. आंब्याच्या फळात एकच बी असते. कलिंगडात आणि सीताफळात अनेक बिया असतात. फळांचा आकार, रंग आणि त्यांच्या बिया पहा आणि त्या फळांतील फरक सांगा. पपई आणि कलिंगडामध्ये अनेक बिया असतात. आंब्याच्या फळामध्ये एकच बी असते.